काही त्याच्यामध्ये आणि वाचका चाला होटीमध्ये पाहून सांभाळायला माहिती आहे. हा बाई बरं सवाशीच्या होटीमध्ये ही मान घे काय आणि सवाशीचे मान तुझं पाहून सांभाळायला माहिती आहे. झाला पाहिजे.
चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जी बाजूची बेल आयकॉन असेल त्याला नक्की दाबा. आपले नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळेल.